ये आता ते ते कोण ओढतो को ड्रायव्हर अबे हे ते दोन्ही ड्रायव्हर आहे पैसा नाला पली पय नाही यात एक आणि दोन फट झालं नाही क्या रे वो? सर वो मेस का जो ड्राई आप दोनों है आया था हाँ किधर चला है मेस से सर एनआईटी से मेस है ना सर हाँ कौन हो मेन ऑफिस वो उसको बोल के कुछ फायदा नहीं है हे पळय हे सगळं कचरो NITचं कॅन्टीनातलं आडून हांगा आमच्या गांवां उडयताय आणि हो सगळं अपडे काढो असं ढक्कन वो पीछे का खोलो पीछे का टिकट नहीं वो खुलता नहीं है खुलता नहीं है ना कैंटीन का वो दरवाजा नहीं वो लॉक है वो भी खुलता है वो भी खुलता है हे कॅन्टीनातले सगळे जेवण हाडून अपडे गांवां घातलून उडयला हांगा हेच्या पयलीं हांकां सांगलेले आमी हेच्या पयलीं ऑन केला तांकां FIR बी करून दवरला आयज परतून तांकां गांवां दवरला पळय